हाय फ्रेंड्स, सुनीताज रेसिपी कॉर्नरमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत. दिवाळी स्पेशल आणखी एक आपण छानपैकी रेसिपी बघूया. या रेसिपीला वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं आहेत आणि सर्व भागात अतिशय आवडीने ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाल्ली जाते. सो आज आपण बनवणार आहे नानकीट. याला नानकटाईसुद्धा म्हणतात किंवा मैद्याची बिस्किटसुद्धा म्हटलं जातं. ही जी बिस्किट आहेत किंवा ही जी नानकटाई आहे ही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण घरीच बनवू शकतो. याला ओव्हनची गरज नाही आहे. तुमच्याकडे ब्लेंडर नसेल, ब्लेंडरची सुद्धा गरज नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण कढई, पातेलं किंवा कुकरचा वापर करून ही रेसिपी घरच्या घरी एकदम छान पद्धतीने बनवू शकतो. सो इथे आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि त्याचं प्रमाण कसं घेतलेलं आहे ते बघूया. इथे मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा. मैदा मी 100 ग्रॅम घेतलेला आहे. 100 ग्रॅम मैद्याला इथे मी 35 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे आणि 35 ग्रॅमच तूप घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मेजरिंगचे कप नसतील तर काय करायचं, सरळ एक वाटी काढायची मापाची. एक वाटी मैदा घेतला असेल तर त्या वाटीचा चौथा हिस्सा म्हणजे पाव वाटी तुम्हाला पिठी साखर आणि तेवढंच पिठी साखर एवढंच आपल्याला तूप घ्यायचं. यामध्ये शक्यतो तूपच वापरायचं, डालडा वापरायचं नाही, कारण डालडा जर वापरला तर मग तो खाताना घशाला चिटकतो. सो डालडाच साजूक तूपच वापरायचं. त्यानंतर इथे एक मोठा चमचा बेसन घेतलेला आहे आणि गार्निशिंगसाठी इथे माझ्याकडे टुटी फ्रुटी आहे आणि बदामाची काप आणि सोबतच आपल्याला अर्धा चमचा वापरायचा आहे सोडा. सो आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी एक परात घेतली. त्या परातीमध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते तूप आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे तूप जे आहे ते हाताने छान मॅश करायचं आपल्याला, म्हणजेच छान एकजीव करायचं आहे. जोपर्यंत ते फ्लफी होत नाही, साधारण 5 ते 7 मिनिट तरी आपल्याला हाताने ते, बघा आता मी कसं करते. हाताचा हा जो भाग आहे या भागाने आपल्याला ते छानपैकी असं एकदम क्रीमी करून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं होईल. ते बघा, याला छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि याचा कलर जो आहे तो थोडासा चेंज झालेला आहे. जर तुम्हाला हे करायचं नसेल असं तर तुम्ही साधं ब्लेंडर जे असतं किंवा आपण जे केक फेटायचं मशीन असतं त्यानेसुद्धा करू शकता, पण ती प्रत्येकाकडे असेलच असं नाही आहे. सो ही ट्रिक छान आहे की जर ते आपल्याकडे नसलं तरीही आपण हाताच्या साहाय्याने छानपैकी नानकटाई जी आहे ती, त्याचं जे मिश्रण आहे ते करू शकतो. हे तूप जे आहे ते आपल्याला मध्ये मध्ये जमा करत राहायचं आणि छान हाताच्या तळव्यानेही असं आपल्याला प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे छान त्याला क्रीमी टेक्स्चर येईल. बघा, तुम्हाला दिसत असेल किती छान क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करूया आपण घेतलेली पिठी साखर. आणि पिठी साखर ॲड केल्यानंतरसुद्धा आपल्याला हे छानपैकी परत एकजीव करून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे दोन्ही छान एकजीव होत नाहीत तोपर्यंत. जरी आपल्या करायला थोडंसं हार्ड वाटत असेल किंवा हात तुम्हाला भरलेले वाटत असतील, पण आपल्या नानकीट किंवा नानकटाईची जी टेस्ट आहे ती अतिशय छान येते. आता बघा, साखरेचं पीठ आणि तूप जे आहे ते छानपैकी आपण मस्त एकजीव करून घेतलेलं आहे आणि मिश्रण जे आहे ते आपलं छान फ्लफी झालेलं आहे. आता हे आपण सर्व एका ठिकाणी जमा करूयात आणि मग यामध्ये आपल्याला मैदा जो आहे तो ॲड करायचा आहे. आता यामध्ये आपण मैदा ॲड करूया. सोबतच आपण जे बेसन घेतलेलं आहे ते बेसनसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे आणि सोबतच आपण जो सोडा घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे आणि हे छान आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आपलं नानकीटचं जे पीठ आहे ते छानपैकी मळून घेतलेलं आहे. तुम्हाला अगदीच हे खूपच ड्राय वाटलं तर तुम्ही एखादा चमचा दूध यामध्ये ॲड करून ते छानपैकी एकजीव करून घेऊ शकता. मी सुद्धा 1 चमचा दूध, पोहे खायचा 1 चमचा दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. काहीच थेंब ॲड करायचं, खूप ॲड करायचं नाही, थोडंसं त्याला बाइंडिंग येण्यासाठी. सो इथे नानकीटचं जे पीठ आहे ते आपलं व्यवस्थित तयार आहे आणि आता आपल्याला हे बेक करायचे. बेक करायसाठी माझ्याकडे सुद्धा ओव्हन नाही आहे. तुमच्याकडे सुद्धा ओव्हन असेल तर तुम्ही नक्की ओव्हनमध्ये करा, पण ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे त्यांच्यासाठी काय करायचं, तर हे पीठ आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊयात. आणि ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी पातेल्यात सुद्धा केलं तरीही चालेल. सो आजची जी नानकटाई आहे ती मी पातेल्यातच करणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पातेलं जे आहे ते आपल्याला पातळ घ्यायचं नाही आहे, थोडंसं जाडसर असावं,
कारण मग जर आपण खूपच पातळ घेतलं तर आपली नानकटाई जी आहे ती खूप लवकर जळते. सो आता आपल्याला हे पातेलं प्रीहीट करून घ्यायचं आहे. प्रीहीट करताना काय करायचं, त्याच्या तळाशी थोडंसं मीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचं आणि हे यावर झाकण ठेवून आपल्याला हाय स्पीडवर 1-5 मिनटं फक्त आपल्याला हे प्रीहीट होऊ द्यायचं आहे. आणि हे प्रीहीट होते तोपर्यंत आपण हे जे पीठ आहे या पिठाचे छानपैकी गोळे तयार करून घेऊयात. तुम्हाला कोणत्या आकाराची नानकटाई करायची आहे त्या आकाराचे तुम्ही गोळे तयार करून घ्या. मी आता खूप छोटी पण नाही करत आहे आणि खूप मोठी पण नाही करत आहे. साधारण मोठी सुपारी असते तेवढा मी गोळा घेतला आहे आणि हा गोळा छान हातावर गोल करायचा आहे. गोल करताना आपल्याला त्यावर जास्त दाब द्यायचा नाही आहे. बघा एवढा गोळा घेतला आणि दुसऱ्या हाताने थोडंसं त्याला मध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. बस असेच गोळे आपण तयार करून घेऊयात सर्व. इथे मी नॅनकीट ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला बेक करायच्या आहेत. बेक करायसाठी इथे घरगुती जी स्टीलची प्लेट असते ती आपल्याला वापरायची आहे. याला थोडंसं तेल लावायचं, नाही लावलं तरीही चालेल. आणि तुमच्याकडे जर फॉईल पेपर असेल तर उत्तमच. म्हणजे काय होते, फॉईल पेपर लावल्याने काय होते, जर आपल्याला काढायला एखादा दुसरा मिनिट उशीर जरी झाला तरी मग आपली नानकीट जी आहे ते खालून करपत नाही. सो त्यासाठी हा पेपर नाही लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. माझ्याकडे होता म्हणून मी लावते. हा या डिशला मी व्यवस्थित पॅक करते. आता त्यामध्ये आपल्याला हे नानकीट ठेवून घ्यायचे आहेत. ठेवताना त्यामध्ये थोडं डिस्टन्स ठेवायचं आहे म्हणजे त्या फुलतात मग. आणि गार्निशिंग म्हणून आणि एक टेस्ट छान यावी म्हणून आपण त्यामध्ये इथं मी बदामचे काप करून घेतलेले आहेत ते यामध्ये लावायचे. फक्त लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती आतमध्ये आपल्याला थोडीशी इन्सर्ट करायची म्हणजे ती आपली नानकटाई कुक झाल्यानंतर ते बाहेर निघणार नाही. बघा इथे आताच दिसायला किती सुंदर दिसत आहेत. काही याच्यावर मी बदाम आणि काहीवर मी चेरी ठेवून घेतलेलं आहे. आणि आता ही डिश आपल्याला आपण जे पातेलं प्रीहीट करून घेतलेलं आहे त्या पातेल्यात व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. प्लेट व्यवस्थित ठेवून झाली की त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण या पद्धतीने ठेवायचं की त्यातमधली बिलकुलही हवा बाहेर जाता कामा नये. आणि गॅसचा जो वेग आहे तो अतिशय स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे 20 ते 22 मिनिट होऊ द्यायचे आहे. मध्यंतरी एकदा आपल्याला हे चेक करून पाहायचे, पण चेक करून पाहायचा वेळ 15 मिनिट तरी आपल्याला यावरचं झाकण काढायचं नाही आहे. साधारण 15 मिनिटांनंतर तुम्ही चेक करून बघा आणि जर झाले असतील तरी ठीक, नाही तर मग आणखी आपल्याला 10 मिनिट याला होऊ द्यावं लागेल. सो आता गॅसचा वेग इथे तुम्ही बघू शकता एकदम स्लो केलेला आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला ह्या नानकीट छानपैकी बेक होऊ द्यायचे. बघा इथे साधारण 12 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघा, तुम्हाला झाकणातून दिसत असेल किती छान मस्त आपल्या इथे फुगलेल्या आहेत नानकटाई. पण आणखी आपण यांना छानपैकी आणखी 10 मिनिट स्लो गॅसवर होऊ देऊया. इथे बरोबर 20 ते 22 मिनिट झालेले आहे आणि आपली जी नानकटाई आहे ती किती छान मस्त बेक झालेली आहे. बघा आपण ठेवलं होतं तेव्हा बरोबर 2-2 नानकटाईमध्ये डिस्टन्स ठेवलेलं होतं. ते डिस्टन्स कमी होऊन आपली नानकटाई छानपैकी मस्त फुगलेली आहे आणि त्याला क्रॅक पडलेला आहे. क्रॅक पडलेला आहे याचा अर्थ आपली नानकटाई जी आहे ती आजपर्यंत छानपैकी मस्त बेक झालेली आहे. सो आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि एक महत्त्वाची तुमच्यासाठी टीप आहे की गरम गरम नानकीटला हात लावायचा नाही, कारण टेम्परेचर खूप असतं, त्यात तूप घातलेलं आहे आणि ते खूप मऊ असते. जर तुम्ही गरम गरम त्याला काढायचा प्रयत्न कराल तर हाताला पोडेल ती वेगळं आणि ती काढतानाच तुटेल. सो आपल्याला टेम्परेचर जे आहे ते त्याचं थोडंसं बाहेर काढल्यानंतर मेंटेन होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग ती आपल्याला प्लेट आउट करायची. सो आता ही प्लेट फक्त आपण गॅसच्या या पातेल्याच्या बाहेर काढून घेऊयात. सो इथे आपली नानकटाई व्यवस्थित तयार आहे, थंड झालेली आहे आणि बघा खालूनसुद्धा छानपैकी मस्त बेक झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया आणि प्लेटिंग केल्यानंतर मी फोटो काढते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला ती कटसुद्धा करून दाखवणार आहे. बघा इथे आपली नानकटाई तयार आहे. दिसायला जेवढी सुंदर दिसते त्यापेक्षाही अतिशय टेस्टला अतिशय भारी ही रेसिपी लागते. नक्की ट्राय करा. आणि याची सर्व साहित्य आपण कशा प्रमाणात वापरलेले याची सर्व जी माहिती आहे डिटेलमध्ये ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सो प्लीज चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्स. आणि आता मी तुम्हाला एक जी आहे नानकटाई ती छानपैकी कट करून दाखवते. बघा इथे आहे साईडला ठेवलेली, ती कट करून दाखवते. एकदम नरम होते. बघा किती नरम झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि आतमध्येपर्यंत व्यवस्थित झालेली आहे. सो नक्की ही नानकटाई तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला एक कमेंट करून सांगायला विसरू नका.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल आणि इतर रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, रेसिपीला लाईक करा आणि भरपूर शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी मला फॉलो करा. सो वेळात वेळ काढून तुम्ही माझा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद. आपण नंतर भेटूया अशा छान आणि मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.